ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. विलवडे परिसरात अनधिकृतरित्या सुरू असलेले क्वारी व क्रशर कायमचे बंद करावे. धरण परिसरात असे धोकादायक प्रकल्प नकोच. तसंच या क्वारीमुळे गावासह वनसंपदा, वन्यजीव धोक्यात येणार आहेत. त्यामुळे याबाबत योग्य तो निर्णय घ्या, अशी मागणी विलवडे ग्रामस्थांनी प्रांताधिकारी समीर घार यांच्याकडे केली. डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी प्रांतांची भेट घेऊन आपल्या समस्या मांडल्या. संबंधित व्यावसायिकांना नोटिसा बजावल्या असल्याचं घार यांनी सांगितलं आहे. इको सेन्सिटिव्ह एरियाच्या आसपास असलेल्या ह्या क्वारीज, त्याचबरोबर इरिगेशन प्रोजेक्टला विदिन 500 मीटर्स मध्ये असलेल्या क्वारीज ॲज वेल ॲज क्रशर्स, त्याचं सिल्टेशन, हे सगळं पाहताना साहेब त्याच्यात ह्यांच्याकडे सगळे कागदपत्र पण आहेत. 2020-22 मध्ये ते फाउंड आउट की लॉट ऑफ क्रशर्स आर इलिगली पण चालू. सर, आय विल एक्सप्लेन इन डिटेल. माझा अभ्यास जो आहे ना, नाही थांबा, आता एका वाक्यात म्हणणं आमचं एवढंच आहे की 5 क्रशर आणि 5 क्वारी बंद करण्यात यावं. आता मी तुमच्या मताशी पूर्ण सहमत आहे. थँक्यू. जे आहेत फोटो बघितले का तुम्ही जी काय माहिती घेतली, आता याच्यात विषय काय आहे की आता एकतर जे क्वारीज चालू आहे किंवा बंद आहे तर त्याचं मोजमाप, त्याचं दंडात्मक कारवाई किंवा जे काय आहे तर ते सायमल्टेनियसली करायला तहसीलदारांना मी सांगितलं होतं. त्यांनी निपाणीकर न्यायपुस्तकाच्या अध्यक्षतेखाली टीम केली. ती टीम जाऊन पाहिजे आणि त्याप्रमाणे जे काही त्यांचं कमी जास्त वाटेवर ते कारवाई नियमानुसार होईल. आता दुसरी गोष्ट आहे की क्वारीच्या अनुषंगाने प्रदूषण नियंत्रण मंडळातून आपण लिहिलेलं आहे आणि डायरेक्टर जनरल ऑफ माईन सेफ्टी आहे त्यांना पण दिलेलं आहे. म्हणजे कुठलं क्रशरचं, पण क्रशरची परवानगी काय आपण देत नाही. त्यामुळं हा विषय त्यांच्याकडेच आहे. त्यामुळे त्यांनी तो सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. आता आम्ही परत तहसीलदारांना मी परवा बोललो की ही सगळी वस्तुस्थिती तुमचं म्हणणं ते सगळं करून एक पुन्हा जरी रिपोर्ट तुम्ही अगोदर दिलेला असला की पुन्हा फ्रेश रिपोर्ट त्यांच्याकडे जाऊ शकतो, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये आणि सध्या तरी त्याने खाणी बंद ठेवण्याबद्दल सांगितलेलं होतं. तरी देखील काल काय परवा पेपर बातमी आली की पुन्हा स्फोट होत आहेत. त्यातला स्फोटाचा जो विषय आहे तर तो पोलिसशी रिलेटेड आहे. त्यांनी ब्लास्टिंग केलं, ती परमिशन, किती ब्लास्टिंग आहे, किती त्यांच्याकडे स्टॉक आहे वगैरे ते बघून त्या पद्धतीने करायला पाहिजे. त्यांना पण पत्र द्यायला मी सांगतो. म्हणजे जास्त अप्रोर काय झालं, आता हे सगळे विनंतीपूर्वक मानतायत. लोकशाही मार्गाने यांनी आंदोलन केलं. तहसीलदार साहेब आले अँड वी आर थँकफुल. 4 तास तिथे होते, सगळं बघितलं. व्हेरी नेक्स्ट डे 8, 10, 12 ब्लास्ट. त्यांचं पण मी बोललो. त्यांचं म्हणणं काय की ऑलरेडी जे आम्ही हे केलेले होते मटेरियल ते जर तसे ठेवले असते तर ते हे झालं. नुकसान झालं. नुकसान म्हणजे काय ते अपघात किंवा आता समजा आमची टीम गेली त्यातलं बाबा आता नव्याने. एक मिनिट म्हणतो, तुमचं जे तहसीलदारांनी सांगितलं ना, वी आर एक्सेप्टिंग इट.